Thank you so much for creating such beautiful stuff. Thanks to hand painted coasters, also to hand painted bags. Everything is available here at reasonable price in the store. Also do visit and shop. आलेली आहे लवली सिस्टर्स अँड आर्टमध्ये. इकडे तुम्ही बघू शकता की किती सुंदर सुंदर अशा ज्वेलरी वगैरे त्यांनी बनवून ठेवलेले आहेत. हे बघा हा रुमाल आहे, किती सुंदर असं ते चित्रकला त्यांनी काढलेली आहे. हा लेडीज रुमाल आहे बघा. छान छान अशा इथे पिशव्या वगैरे आहेत. विद्या आर्यगड स्टॉल नंबर 8. विद्या आर्यगड महत्वाचं म्हणजे जे आपल्या महाराष्ट्राचे शान म्हणजे खणाचे जे तोरण आहेत ते बघा किती सुंदर आहे. ऍडमिशन सुरू आहे. जर तुम्हाला इकडे घ्यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. नॉन मेकिंग क्लास 1,500 फी असलेला फ्री मध्ये सुंदर सुंदर असे इतके स्पेशल ऑफर म्हणजे बोलू शकत नाही इतके सुंदर आहेत. जर कोणाला इंटरेस्ट असेल त्या चॅनलला लाईक करा, स्टॉल सबस्क्राईब नंबर करा. 82 माझ्याशी संपर्क. छान बनवलंय त्याने, खूप असं इनोव्हेटिव्ह आहे, काहीतरी युनिक आहे.